नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रशांत पाटील यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्रहो, आज मी आपल्यासमोर कायदा मृत्यूपूर्व जबाबाचा अर्थातच प्रोव्हिजन रिलेटिंग टू डायन डिक्लेरेशन हा विषय घेऊन विशद करण्यासाठी यूट्यूबवर सादर होतोय. मित्रहो, तत्पूर्वी आपण या व्हिडिओला नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचे असेच नोटिफिकेशन येत राहतील. मित्रो, आज मी आपल्यासमोर कायदा मृत्यूपूर्व जबाबाचा अर्थातच प्रोव्हिजन रिलेटिंग टू डायन डिक्लेरेशन हा विषय घेऊन विशद करत असताना मृत्यूपूर्व जबाबाची संकल्पना, मृत्यूपूर्व जबाबाचे मुख्यत्वे प्रकार, मृत्यूपूर्व जबाबाच्या संदर्भात कायद्यामध्ये असलेल्या तरतुदींचं समायोजन, त्याचं स्वरूप, व्याप्ती, भारतीय पुरावा कायद्याखालील मृत्यूपूर्व जबाबाचं महत्त्व किंवा आणि इंग्लिश पुरावा कायद्याखालील मृत्यूपूर्व जबाबाच्या महत्त्व किंवा त्या अनुषंगानं या दोन्ही कायद्यामध्ये असलेला फरक, त्याचबरोबर नामदार सर्वोच्च न्यायालयांनी वेळोवेळी मृत्यूपूर्व जबाबाच्या संदर्भात काय मार्गदर्शक सूचना घालून दिल्या आहेत, या आणि अशा अनेक प्रश्नांची आज या ठिकाणी आपण मुख्यत्वे चर्चा करणार आहोत. मित्रहो, मृत्यूपूर्व जबाब म्हटलं की आपल्याला एखाद्या फौजदारी प्रकरणाच्या त्या ठिकाणी चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. एखाद्या खटल्यातील एखाद्या त्या मयत झालेल्या पीडित व्यक्तीनं त्याच्या मृत्यूच्या कारणाच्या अनुषंगानं व्यवहारी घटनांचं करून ठेवलेलं निवेदन म्हणजे मृत्यूपूर्व जबाब. आपल्याला ढोबळमानानं ही संकल्पना ज्ञात आहे, माहिती आहे. भारतीय पुरावा कायदा 1872च्या कलम 32 पोटकलम 1 मध्ये मृत्यूपूर्व जबाबाच्या संदर्भातील तरतुदींचं समायोजन करून ठेवलेलं आहे. पण द डेफिनेशन ऑफ द डायन डिक्लेरेशन, मृत्यूपूर्व जबाबाच्या संज्ञा, व्याख्या ही भारतीय पुरावा कायद्यामध्ये दिलेली नाही. नामदार उच्च न्यायालयांच्या अनेक न्यायनिर्णयांच्या माध्यमातून असेल, नामदार सर्वोच्च न्यायालयांच्या अनेक न्यायनिर्णयांच्या माध्यमातून असेल, डायन डिक्लेरेशन मृत्यूपूर्व जबाबाच्या संकल्पनेची व्याख्या, संज्ञा अनेक वेळा अधोरेखित झालेली आहे. परंतु ॲज पर द सेक्शन 32 सबसेक्शन 1 ऑफ द इंडियन एव्हिडन्स ॲक्ट 1872 enumerated under this section, provision enumerated, कलम 32 खाली जी काही डायन डिक्लेरेशन बद्दलची तरतुदीचं समायोजन करून ठेवलेलं आहे ते असं की when the statement made by a person as to cause of his death or any of the circumstances of the transaction which resulted in his death, in cases in which the cause of that person's death comes into question, such statements are relevant whether the person who made them was or was not at the time of when they were made under expectation of death, and whatever may be the nature of proceeding in which the cause of that person's death comes into question. कलम 32 खाली ज्यावेळेस या तरतुदीचं समायोजन करून ठेवलेलं आहे त्यावेळेस व्हॉट इज मीन बाय सर्कमस्टन्सेस ऑफ द ट्रान्झॅक्शन रिझल्टेड इन हिज डेथ. मित्रहो, ज्यावेळेस एखाद्या खटल्यातील प्रकरणातील ज्यावेळेस एखादी व्यक्ती ही त्या मृत्यूच्या त्या ठिकाणी मृत्यू होत असते आणि त्या ज्या मृत्यूच्या कारणामुळे त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो, त्यावेळेस त्या कारणांबद्दल त्या व्यक्तीनं करून ठेवलेलं एखादं निवेदन असेल आणि त्याच्या अनुषंगानं घडलेल्या व्यवहारी घटनांचं त्या ठिकाणी ते निवेदन असेल तर दॅट ऑल्सो कम विदिन द ॲम्बिट ऑफ द सर्कमस्टन्सेस ऑफ द ट्रान्झॅक्शन, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. याच्याबद्दल नामदार सर्वोच्च न्यायालयांनी अमर सिंग विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान 2010च्या खटल्यामध्ये फार सुंदररित्या सांगितलेलं आहे. खरं तर माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे काही न्यायनिर्णय निवाड्यांचा रेफरन्स देतोय त्याच्याबद्दलचे पार्टीचं नाव असेल किंवा जर्नलचं डिस्क्रिप्शन असेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिथं दिलेलं आहे. आपण तिथं जाऊन ते शोधून पाहू शकता. असो, व्हॉट इज मीन बाय सर्कमस्टन्सेस ऑफ द ट्रान्झॅक्शन याच्याबद्दल उदाहरण म्हणून अमर सिंग विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान या खटल्यामध्ये नामदार सर्वोच्च न्यायालयांनी असं सांगितलेलं आहे की त्यातील पीडित बाधित विवाहिता ज्यावेळेस मृत झालेली होती, मयत झालेली होती आणि त्याच्यामध्ये IPC 304B चार्ज त्यातल्या आरोपींविरुद्ध होता आणि त्यावेळेस त्या ठिकाणी तिला माहेरवरून पैसे आणण्यासाठी सासरच्या लोकांनी, आरोपी पार्टीच्या लोकांनी त्यावेळेस तिला तगादा लावलेला होता, त्रास दिला होता आणि त्याच्याबद्दल तिनं पूर्वी कधीतरी त्या इतर साक्षीदारांच्याकडं त्याच्याबद्दलचं जे काही त्रास होत होता, पैसे मागणी होत होती सासरच्या लोकांकडनं, त्याच्याबद्दल स्टेटमेंट करून ठेवलेलं होतं आणि मग त्यावेळेस त्या ठिकाणी ते करून ठेवलेलं स्टेटमेंट हे साक्षीदारांच्या माध्यमातून त्यावेळेस त्या खटल्यामध्ये पुढे आलं. त्यावेळेस त्या ठिकाणी दॅट सच टाईप ऑफ द फॅक्ट कम विदिन द ॲम्बिट ऑफ द सर्कमस्टन्सेस ऑफ द ट्रान्झॅक्शन म्हणून हे नामदार सर्वोच्च न्यायालयांनी त्याच्यामध्ये त्या खटल्यामध्ये सांगितलं. हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, व्हॉट आर द टाइप्स ऑफ द डायन डिक्लेरेशन, व्हॉट आर द काइंड्स ऑफ द डायन डिक्लेरेशन? There are mainly two kinds of the dying declaration, that is the oral and written.
मित्र हो, ओरल डायन डिक्लेरेशन हे मी जरा थोडंसं पुढे आणखीन 2 प्रकारामध्ये बायफर्गेट करेन. अ पर्सन हू मेड स्टेटमेंट बाय हिज माउथ बाय स्पीकिंग that come within the ambit of the oral declaration, but what about the person who is unable to speak? ज्यावेळेस एखादी व्यक्ती बोलायला असमर्थ आहे, but he wants to make statement, that such person wants to make a statement by of the dying situation. त्यावेळेस त्या ठिकाणी त्या घटनेमध्ये एखादा व्यक्ती मयत होत असतो आणि त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्या अनुषंगाने त्याला डाईंग सिच्युएशन मध्ये पर्सन हू इज अनेबल टू स्पीक अशा व्यक्तीला जर त्या डिक्लरंटला जर स्टेटमेंट करायचं असेल तर व्हॉट इज द प्रोसिजर किंवा म्हणजे त्यावेळेस त्या ठिकाणी उपाययोजना काय. तर सच डिक्लरंट पर्सन कॅन मेड हिज स्टेटमेंट बाय मेकिंग अ साइन और बाय गेस्चर और नॉड. म्हणजे की ज्यावेळेस त्या ठिकाणी हावभावाची भाषा किंवा साइन खुण्याच्या पद्धतीनं सुद्धा त्यावेळेस त्या ठिकाणी ती व्यक्ती त्या ठिकाणी ती स्टेटमेंट करू शकते. परंतु त्यावेळेस त्या ठिकाणी त्या भाषेचं ज्ञान असणारी तज्ञ व्यक्ती त्याच्या समोर हवी आहे आणि अंडर द डिक्टेशन ऑफ दॅट डिक्लरंट पर्सन, द पर्सन हू इज प्रेझेंट बिफोर हिम, एक्सपर्ट पर्सन इज प्रेझेंट बिफोर हिम, त्यावेळेस त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं ते त्या ठिकाणी त्या भाषा समजून घेऊन त्याप्रमाणे ते तयार केलेलं असलं पाहिजे. then and then that come within the ambit of the dying declaration and it is admissible in evidence. What about the written dying declaration? की ज्यावेळेस त्या ठिकाणी लिखित स्वरूपात एखादं डायन डिक्लेरेशन झालेलं असतं त्यावेळेस त्या ठिकाणी मग इट मे बी इन द फॉर्म ऑफ दी अंडर दी साइन अँड अंडर दी ओन हँड रायटिंग ऑफ दॅट डिक्लरंट पर्सन. त्यावेळेस त्या ठिकाणी ऑर इट कॅन बी राईट डाऊन बाय दी सम वन पर्सन अँड टूक दी हिज म्हणजे की ज्यावेळेस त्या ठिकाणी त्याचा घेतलेला असेल तिथं सही अंगठा घेतलेला असेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा झालेलं ते डायन डिक्लेरेशन असेल की त्या डिक्लरंट पर्सनच्या डिक्टेशनमध्ये सांगून घेतलेलं असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी अशा होणाऱ्या प्रक्रियेस त्या ठिकाणी डायन डिक्लेरेशन, रिटर्न डायन डिक्लेरेशन म्हणून आपल्याला माहिती घेता येऊ शकते. मित्र, डायन डिक्लेरेशन हे पुन्हा पुढे नोंदवलं जाऊ शकतं. इट डिपेंड्स ऑन द फॅक्ट्स अँड सिच्युएशन ऑफ द डिक्लरंट पर्सन. की त्यावेळेस त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं ज्यावेळेस त्याच्या व्यवहारिक घटनेच्या अनुषंगाने केलेलं निवेदन असेल मग इट कुड बी मेड बिफोर द रिलेटिव्ह, बिफोर द फ्रेंड, बिफोर द इन्व्हेस्टिगेशन मशिनरी, बिफोर द डॉक्टर ऑल्सो और बिफोर द मॅजिस्ट्रेट. म्हणजे की ज्यावेळेस त्या ठिकाणी अशा कोणत्याही व्यक्तीसमोर करता येईल की इट डिपेंड्स ऑन द फॅक्ट्स अँड सिच्युएशन ऑफ द डिक्लरंट पर्सन. की त्या घटनेतील व्यक्तीची परिस्थिती काय आहे त्याच्यानुसार त्या ठिकाणी हू कॅन गॉट अपॉर्च्युनिटी की त्यावेळेस त्या ठिकाणी ती जिथं ज्या परिस्थितीनुसार किंवा प्रसंगानुसार त्यावेळेस त्या ठिकाणी जिथं जी संधी होत असेल त्या ठिकाणी ती उपलब्ध होत असलेल्या संधीच्या अनुषंगानं जे काही रेकॉर्ड केलेलं असेल परिस्थिती निवेदन त्यावेळेस त्या ठिकाणी ते डायन डिक्लेरेशन, रिटर्न डायन डिक्लेरेशन म्हणून आपल्याला ते घेता येईल आणि ती व्यक्ती कुणीही तिथं बसू शकते. त्यामुळे त्या ठिकाणी देअर इज नो फॉरबिडन और देअर इज नो स्ट्रेट वे जॅकेट फॉर्म्युला की त्यावेळेस त्या ठिकाणी अशा क्लासमधलीच किंवा अशा परिस्थितीमधलीच त्या ठिकाणी तिथं लोक उपस्थित पाहिजेत आणि त्यांच्यासमोर केलेलं स्टेटमेंटच हे फक्त डायन डिक्लेरेशन म्हणून ट्रीट करता येईल असं काही कुठलाही फॉरबिडन किंवा मनाई करणारी तरतूद नाहीये. मित्रो, की ज्यावेळेस त्या ठिकाणी हे डायन डिक्लेरेशन अशा पद्धतीनं ज्यावेळेस रेकॉर्ड केलं जात असतं त्यावेळेस त्या ठिकाणी त्या डायन डिक्लेरेशन बद्दलची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती त्या पद्धतीनं न्यायालयासमोर आली पाहिजे हेही तितकंच महत्वाचं आहे किंवा हेही लक्षात घेतलं पाहिजे. वेदर म्हणजे की इट मे बी इन द फॉर्म ऑफ द क्वेश्चन अँड आन्सर ऑल्सो की त्यावेळेस त्या ठिकाणी त्याला असं काय कोणता फॉर्मॅट किंवा फॉर्म्युला असं काय नाही. इट इज द रूल ऑफ द प्रिपॉन्डरन्स. मात्र हे लक्षात आपल्याला ठेवलं पाहिजे, घेतलं पाहिजे. मित्रो, whether a FIR can be treated as a dying declaration as per the decision given by the Honorable Supreme Court in Sukhar versus State of Uttar Pradesh, which reported in a All India Reporter 1999. याच्यामध्ये FIR cannot be treated as a dying declaration आणि नामदार सर्वोच्च न्यायालय यांनी FIR बद्दलचे FIR is not a substantive piece of evidence, it can be used for the purpose of the corroboration or contradiction. त्यामुळे त्या ठिकाणी FIR ही म्हणजे डायन डिक्लेरेशन म्हणून ट्रीट करता येणार नाही हे नामदार सर्वोच्च न्यायालयाने या निवाड्यामध्ये सांगितलेलं आहे. What is the distinction between the English dying declaration and Indian dying declaration? There is huge gap of difference between these two dying declaration. As per the English dying declaration, a declarant have had a full knowledge of his imminent death. म्हणजे की त्यावेळेस त्या ठिकाणी अप्रेन्शन ऑफ डेथ त्याच्याजवळ असलं पाहिजे आणि इन होमिसाइडल केसेस ओनली
की ज्यावेळेस त्या ठिकाणी आता देर इज नो होप ऑफ दी लिव्ह, की ज्यावेळेस त्या ठिकाणी आता जगण्याची आशा राहिलेली नाही अशी परिस्थिती, अशी भीती त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली असली पाहिजे. वेअर ॲज अंडर द इंडियन लँड डिक्लेरेशन, की ज्यावेळेस त्या ठिकाणी भारतीय पुराव्याच्या कायद्याखाली लँड डिक्लेरेशन असेल, देर इज नो सच टाइप ऑफ द रेस्ट्रिक्शन. इट इज नॉट रेस्ट्रिक्टेड अंडर द एक्सपेक्टेशन ऑफ डेथ, इमिनंट एक्सपेक्टेशन ऑफ डेथ. म्हणजे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की त्यावेळेस त्या ठिकाणी वॉज ऑर वॉज नॉट अंडर द एक्सपेक्टेशन ऑफ डेथ, ज्यावेळेस ही फर्सिओलॉजी त्या कलम 32 मध्ये समाविष्ट केलेली आहे. त्याच्याशिवाय की इंग्लिश लँड डिक्लेरेशनमध्ये झालेलं जे इंग्लिश लँड डिक्लेरेशन जे आहे ते फक्त इट इज ॲडमिसिबल इन होमिसाइडल केसेस, whereas it is under the Indian land declaration it is admissible in the criminal, homicidal or even the civil cases also. की त्यावेळेस त्या ठिकाणी देर इज अ सबस्टॅन्टिव्ह डिफरन्स बिटवीन दिस टू लँड डिक्लेरेशन हा आपल्याला लक्षात घेतला तर याच्यामधला हा फरक आपल्याला निश्चितपणे दिसून येईल. मित्र, व्हॉट आर दी एव्हिडन्शियल व्हॅल्यू ऑफ द लँड डिक्लेरेशन? ओनली ऑन द सोल बेसिस ऑफ द लँड डिक्लेरेशन कन्विक्शन कॅन बी हेल्ड. There are pattern of judgments and number of judgments of the honorable high courts and supreme courts in India. की ज्यावेळेस त्या ठिकाणी ओनली ऑन द सोल बेसिस ऑफ द लँड डिक्लेरेशन कन्विक्शन कॅन बी हेल्ड ज्यावेळेस असं म्हटलेलं आहे. आणि इवन ॲज पर द सेक्शन 32 सबसेक्शन 1 प्रोव्हिजन इन्युमरेटेड फॉर द लँड डिक्लेरेशन वुड इनफ टू से दॅट देर इज अ ह्यूज एव्हिडन्शियल व्हॅल्यू टू द लँड डिक्लेरेशन, but there is certain restrictions, certain extent limitation which issued by the honorable Supreme Court and even the High Court. की ज्यावेळेस त्या ठिकाणी अशा ओनली ऑन द सोल बेसिस ऑफ द लँड डिक्लेरेशन ज्यावेळेस त्या ठिकाणी एव्हिडन्शियल व्हॅल्यू म्हणून त्यावेळेस त्या ठिकाणी त्याचा वापर करायचा असेल किंवा ते विचारात घ्यायचं असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्याबद्दलची मार्गदर्शक सूचनाचं सुद्धा त्या ठिकाणी न्यायालयाने किंवा त्या ठिकाणी ते पालन केलं पाहिजे, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. मित्र, परंतु याच्याशिवाय कलम 32 पोट कलम 1 मध्ये जे तरतुदींचं समायोजन करून ठेवलेलं आहे त्यावेळेस त्या ठिकाणी एव्हिडन्शियल व्हॅल्यू ऑफ द लँड डिक्लेरेशन हा स्क्रुटिनी करत असताना विचारात घेत असताना देर इज अ लॅटिन मॅक्सिम नेमो मेरिटरस प्रिसिमेटर मेंटायर, अ मॅन विल नॉट मीट हिज मेकर विथ ए लाय बाय हिज माउथ. ज्यावेळेस माणूस एखादा अखेरच्या क्षणी त्याच्या निर्मात्याला खोटं बोलून भेटणार नाही, ही ज्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागं भावना आहे, श्रद्धा आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी कुठेतरी एव्हिडन्शियल व्हॅल्यू ऑफ द लँड डिक्लेरेशन त्याच्यामध्ये हे कुठेतरी मान्य करावं लागेल. आणि त्या अनुषंगानं त्याला त्या ठिकाणी निर्विवादपणे जर असं लँड डिक्लेरेशन इन क्वेश्चन जर हे साबित होत असेल, प्रूव्हिंग ऑफ द लँड डिक्लेरेशन मेकॅनिझम इज कम्प्लिटेड बिफोर दी कोर्ट, जर त्यावेळेस त्या ठिकाणी पूर्ण होत असेल तर त्यावेळेस त्याच्यामध्ये देर इज अ ह्यूज एव्हिडन्शियल व्हॅल्यू टू द लँड डिक्लेरेशन, हेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आणि इवन इफ इट इज सस्पिशियस ऑर इट इज नॉट म्हणजे व्हॉलंटरी जर असेल तर त्यावेळेस इट इज इनॲडमिसिबल इन एव्हिडन्स आणि त्याच्यावरनं सुद्धा दोषी धरता येणार नाही, हेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, व्हॉट इज द गाईडलाईन्स इश्यूड बाय द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट? देअर आर कॅटिना ऑफ जजमेंट्स ऑफ द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट इन रेस्पेक्ट ऑफ द गाईडलाईन्स रिगार्डिंग द लँड डिक्लेरेशन. But one reported well-known case, Atbir versus government, which reported in 2010, Supreme Court Cases Criminal, volume number 9, page number 1. In that case, Honorable Supreme Court held that only on the sole basis of the land declaration conviction can be held, but the such type of the land declaration should be satisfy the full confidence of the court. What is meant by full confidence of the court? Full confidence of the court means samnam bonnam, means param kalyan. ज्यावेळेस त्या ठिकाणी अशा पद्धतीने एखाद्या लँड डिक्लेरेशनच्या आधारे एखाद्या व्यक्तीला दोषी धरावायचा आहे त्यावेळेस त्या ठिकाणी ते लँड डिक्लेरेशन निर्विवादपणे न्यायालयासमोर साबित झालेलं असलं पाहिजे आणि न्यायालयामध्ये त्याच्याबद्दलचं म्हणजे की फुल्ली सॅटिस्फॅक्शन झालेलं असलं पाहिजे. त्यावेळेस त्या ठिकाणी तरच त्यावेळेस त्या ठिकाणी लँड डिक्लेरेशनच्या आधारे निव्वळ पुरावा मानून त्या ठिकाणी त्याचा निव्वळ पुरावा स्वीकारून दोषी धरता येईल. अदरवाईज एखादं लँड डिक्लेरेशन जर हे ट्विटर केलेलं असेल, एखादं लँड डिक्लेरेशन हे व्हॉलंटरी नसेल, सस्पिशियस असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी इट इज इनॲडमिसिबल ऑर इट नीड्स कॉरॅबरेटिव्ह अदर एव्हिडन्स. त्यावेळेस त्या ठिकाणी इतर पुरावा त्याला आवश्यक आहे हे लक्षात घ्यावं लागेल किंवा त्याच्याबद्दलची स्क्रुटिनी चालणी ही न्यायालयाने केली पाहिजे आणि त्याच्याबद्दलचं न्यायालयाचं समाधान झालं पाहिजे, ही मार्गदर्शक सूचना याच्यातली लक्षात घेतली पाहिजे. मित्रहो, की ज्यावेळेस त्या ठिकाणी लँड डिक्लेरेशन हे प्रिसाइज आहे, कन्साइज आहे, क्रिप्टिक आहे म्हणून ते इनॲडमिसिबल आहे किंवा ते नाकारलं पाहिजे असं अजिबात म्हणता येणार नाहीये किंवा त्याच्यामध्ये सर्व बाबींचा समावेश नाही म्हणूनही ते नाकारता येणार नाहीये
अर्थातच देअर इज नो असा क्रायटेरिया फॉर्म्युला किंवा फॉर्मॅट असा कोणता नाहीये, परंतु जे काय आहे ते सबस्टॅन्टिव्ह गोज टू द रूट ऑफ द केस इन क्वेश्चन जर जाणार असेल आणि ते प्रूव्हिंग ऑफ द मेकॅनिझमच्या याच्या प्रक्रियेतून ते जर ते होत असेल, पूर्ण साबित झालेलं असेल, तर त्यावेळेस त्या ठिकाणी इट इज ॲडमिजिबल दो इट इज अ क्रिप्टिक ऑर दॅट म्हणजे की इन अब्सेन्स ऑफ दी सच टाईप ऑफ द थिंग्स असं असेल तरी सुद्धा इट इज ॲडमिजिबल अँड कोर्ट कॅन बेस ऑन इट. म्हणजे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. याच्यातली एक महत्वाची सूचना गाईडलाईन्स नामदार सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेली आहे की जेव्हा केव्हा असं डायिंग डिक्लेरेशन इन क्वेश्चन न्यायालयामध्ये असतं आणि अशा पद्धतीचं डायिंग डिक्लेरेशन इन क्वेश्चन ज्यावेळेस न्यायालयामध्ये असेल आणि त्याच्याबद्दलचं फिट स्टेट ऑफ माइंड ऑफ द डिक्लरंट ही जर त्यावेळेस व्यवस्थित नव्हती किंवा ती अनकॉन्शियस होती, याच्याबद्दलचा पुरावा जर इतर साक्षीदारांच्याकडनं जर समजा त्या अनुषंगानं न्यायालयामध्ये आलेला असेल तर इन सच केसेस डायिंग डिक्लेरेशन बद्दलचा मेडिकल रिपोर्ट तो प्रिव्हेल होणार नाही त्या ठिकाणी. अर्थातच याचा बेनिफिट ऑफ डाऊट गोज टू इन फेवर ऑफ द अक्युज पार्टी, हे आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस त्या ठिकाणी एखाद्या डिक्लरंट पर्सन हा फिट स्टेट ऑफ माइंड नव्हता, अशाबद्दलचा जर एव्हिडन्स त्या डायिंग डिक्लेरेशनना रिबट करणारा जर त्या ठिकाणी जर पुढे आलेला असेल तर त्यावेळेस त्या ठिकाणी त्याचा फायदा हा आरोपी पक्षाला दिला पाहिजे किंवा ते प्रूव्ह झालं नाही असं मानावं लागेल किंवा त्याच्याबद्दल कुठेतरी संशय निर्माण होतोय हेही कुठेतरी मानावं लागेल, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. याच्याशिवाय ओनली ऑन द सोल बेसिस ऑफ द डायिंग डिक्लेरेशन कन्व्हिक्शन कॅन बी हेल्ड, परंतु देअर शुड बी सच टाईप ऑफ दी स्क्रुटिनी मे बी मेड बाय द कोर्ट, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. याच्याबद्दलची ही मार्गदर्शक सूचना नामदार सर्वोच्च न्यायालयाने अदबीर वर्सेस गव्हर्नमेंट या खटल्यामध्ये सांगून दिलेल्या आहेत, हे आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल. मित्रो, ज्यावेळेस म्हणजे की ज्यावेळेस हे डायिंग डिक्लेरेशन अशा पद्धतीनं ज्यावेळेस चॅलेंज होत असतात, येत असतात, त्यावेळेस की फ्रॉम द मेकिंग ऑफ द डायिंग डिक्लेरेशन बाय द डिक्लरंट अप टू द डेथ ऑफ द दॅट डिक्लरंट पर्सन, in between the time he is admitted or hospitalized in the hospital and in such manner अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी तर डिक्लरंट पर्सनची जी काय ड्यू टू द कॉजेस ऑफ दी बर्न इंजुरीज और इवन दी बाय स्टॅबिंग, जे स्टॅब झालेल्या इंजुरीज असतील त्याच्यामुळे त्या डिक्लरंट पर्सनला त्या ज्या काही वेदना होत असतात त्या वेदना कुठेतरी शिथिल करण्यासाठी किंवा त्याला कुठेतरी त्या ठिकाणी म्हणजे थोडासा शांत ठेवण्यासाठी ते जे काही हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर असतात ते कुठेतरी त्या ठिकाणी असे काही ड्रग ॲडमिनिस्टर करतात की ज्याच्यामुळे तो अनकॉन्शियस होतो किंवा फिट स्टेट ऑफ माइंड राहू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ही जी सर्कमस्टन्सेस आहेत, ही परिस्थिती आहेत, तर त्यावेळेस त्या ठिकाणी बाय मेकिंग बाय डिफेन्स और बाय रूम और बाय चॅलेंजिंग सच टाईप ऑफ द म्हणजे डिफेन्स की ज्या बाजू ही त्या ठिकाणी मेडिकल एव्हिडन्सच्या माध्यमातून ही चॅलेंज करून त्यावेळेस सच टाईप ऑफ द डायिंग डिक्लेरेशन इन क्वेश्चन ही इज नॉट इन सिच्युएशन ऑफ द फिट स्टेट ऑफ माइंड ऑफ द डिक्लरंट पर्सन, ही बाब डिफेन्स बाजू आणू शकते आणि त्या अनुषंगाने हे चॅलेंज करता येऊ शकतं. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी देअर इज number of defenses or occasion available to the defense party to challenge the such type of the dying declaration in question, to disprove or even to rebut the substantive evidence against him, जो आलेला असतो तो रिबट करण्यासाठीची ही संधी त्या ठिकाणी डिफेन्स पार्टीला असते, हेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मित्रहो, आज या अनुषंगाने मी आपल्यासमोर डायिंग डिक्लेरेशन हा विषय घेऊन सादर केलेला व्हिडिओ आपल्याला जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.